नमस्कार मित्रांनो, चला तर आपण आज सुरुवात करूया नवीन लेक्चरला. आपल्या लेक्चरचं नाव आहे आज समानार्थी शब्द. तर हे समानार्थी शब्द हे लेक्चर आपण बघणार आहोत. तर हे लेक्चर आपल्याला सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त आहे. त्याचबरोबर टीईटी, नेट, सीटीईटी तसेच शालेय स्पर्धेसाठी आपल्याला हे उपयुक्त लेक्चर आहे. तर आपण बघणार आहोत समानार्थी शब्द. आजचा सुविचार आहे आजचा सुविचार आहे हरलात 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 तरी चालेल, पण प्रयत्न सोडू नका. म्हणजे आपण जे करतो ते करायचं सोडायचं नाही. हार आली तरी चालेल, पण प्रयत्न सोडायचे नाही. तर आपल्या लेक्चरला आपण सुरुवात करत आहोत समानार्थी शब्द. समानार्थी शब्द हे प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असतात. तर बघणार आहोत आज आपण समानार्थी शब्द. समानार्थी शब्द पहिला समानार्थी शब्द आहे अरण्य. अरण्य म्हणजे जंगल, रान, पट्टी. जंगल, रान, पट्टी. कानन, वन, विपिन. तर अरण्य म्हणजे जंगल, रान, पट्टी, कानन, वन, विपिन. आपला दुसरा समानार्थी शब्द आहे आकाश. आकाश म्हणजे गगन, अंबर, नभ, तारांगण आणि अंतराळ. आकाश म्हणजे आभाळ. समानार्थी शब्दासाठी कसं असतं, एकाच शब्दासाठी अनेक शब्द असतात. आकाश म्हणजे गगन, अंबर, नभ, तारांगण, अंतराळ आणि आभाळ. तिसरा आपला समानार्थी शब्द आहे अश्व. अश्व म्हणजे घोडा. अश्व म्हणजे घोडा. तुरुंग, वाजी, फळी तुरुंग,
तुरुंग, तुरुंग. अश्व म्हणजे घोडा, तुरुंग बाजी है तुरुंग. चौथा समानार्थी शब्द आहे आपला आश्चर्य, आश्चर्य, आश्चर्य. नवल, नवल. अचंबा, अचंबा. आश्चर्य म्हणजे नवल, अचंबा, विस्मय, विस्मय, विस्मय. पाचवा समानार्थी शब्द आहे आपला अमृत म्हणजे, अमृत म्हणजे, अमृत म्हणजे सुधा, पियुष. अमृत म्हणजे सुधा, पियुष. सहावा समानार्थी शब्द आहे आपला आहार म्हणजे खाद्य, भोजन, आहार. आपल्या जेवणात जो रोजचा असतो आहार म्हणजे खाद्य आणि भोजन. आपल्या भोजनामध्ये अनेक पदार्थ असतात. सातवा समानार्थी शब्द आहे अनल म्हणजे अग्नी, विस्सव, पावक. अनल, अनल म्हणजे अग्नी, विस्सव, विस्सव, पावक. अनल म्हणजे अग्नी, विस्सव, पावक. वनी आणि वैश्वानर, वनी आणि वैश्वानर. अनल म्हणजे अग्नी, विस्सव, विस्तव, पावक, वनी आणि वैश्वानर. वैश्वानर. आठवा समानार्थी शब्द आहे आठवण, आठवण, आठवण. स्मृती, स्मृती. मरण, स्मरण, स्मरण, स्मरण. स्मृती, स्मरण, स्मरण. मरण नाही, स्मरण. स्मरण म्हणजे आठवणे. आपण आपल्या आई वडिलांना आठवतो, आपल्या बहिणीला आठवतो. तसेच आपल्याला हॉस्टेलला गेल्यानंतर आपल्याला सगळ्यांची आठवण येते ना, तसं. पुढचा नववा, नववा समानार्थी शब्द आहे. नववा समानार्थी शब्द आहे आम्रुलाक, आम्रुलाक. आम्रुलाक म्हणजे मुळापासून शेंड्यापर्यंत, मुळापासून. मुळापासून, मुळापासून शेंड्यापर्यंत म्हणजे सर्वच बदल. शेंड्यापर्यंत. अनुराग म्हणजे मुळापासून शेंड्यापर्यंत. दहावा समानार्थी शब्द आहे आपला अभिषेक, अभिषेक. अभिषेक म्हणजे अभिषव, अभिशेष. अभिषव, अभिषव, अभिशेष, अभिशेष. अकरावा समानार्थी शब्द आहे आई. आई म्हणजे जननी, आई म्हणजे जननी. माता, माऊली, माता, माऊली. जननी, माता, माऊली. मातोश्री, मातोश्री. जन्मदात्री.
माय. आई म्हणजे माय, आईला माय पण म्हणतात. म्हणजे माय म्हणजे इंग्लिश मधलं माय नाही. 12वा समानार्थी शब्द आहे आपला अभिनय. अभिनय, अभिनय, अभिनय. तुम्ही पण अभिनय करता. ज्यावेळेस तुम्हाला आई काम सांगते तेव्हा नाक मुरडत आहो, तर त्याचबरोबर नाही म्हणता आहो. अभिनय म्हणजे हावभाव करणे. हावभाव. अंगविक्षेप, अंगविक्षेप, अंगविक्षेप. 13वा समानार्थी शब्द आहे अही. म्हणजे अही म्हणजे सर्प, साप. अही म्हणजे सर्प, साप, नाग. नाग नाही, भुजंग. भुजंग. 14वा समानार्थी शब्द आहे आकांक्षा. म्हणजे इच्छा. आकांक्षा, तुमची इच्छा असते ना, माझ्या वाढदिवसाला निमित्त कुठेतरी मला जेवायला न्यायचं, अशी आई वडिलांकडून तुमची इच्छा असते. किंवा कोणाच्या काही इच्छा असतात, कोणाच्या काही इच्छा असतात. आतापर्यंत आपण 14 समानार्थी शब्द बघितले. आता पुढचा समानार्थी शब्द बघूया. आकांक्षा झाला. अर्जुन. अर्जुन, पुढचा समानार्थी शब्द बघूया. अर्जुन. पुढचा समानार्थी शब्द बघूया. अर्जुन म्हणजे अर्जुन म्हणजे भारत किरीट. भारत किरीट. पार्थ धनंजय फाल्गुन. पार्थ धनंजय फाल्गुन. अर्जुन म्हणजे भारत किरीट, पार्थ धनंजय फाल्गुन. एकाच शब्दाचे अनेक शब्द बनतात. आता 15. आता 16वा आपला समानार्थी शब्द आहे आमरण. म्हणजे मरेपर्यंत. आमरण. आमरण म्हणजे मरेपर्यंत, मरतपर्यंत. 17वा समानार्थी शब्द आहे आन. म्हणजे शपथ. आन म्हणजे शपथ. आनचा समानार्थी शब्द आहे शपथ. 18वा समानार्थी शब्द आहे अमित. म्हणजे अमित म्हणजे अगणित. अगणित, अगणित. असंख्य, अगणित, असंख्य. अमर्याद, अमर्याद, अमर्याद. समानार्थी शब्द आहे आळशी. आळशी, आळशी. मंद, कामचुकार.
कामचुकार, कामचुकार. मंद, आळशी म्हणजे मंद, कामचुकार. हेंदी, सुस्त, हेंदी, सुस्त, हेंदी, सुस्त. कुच्चर, कुच्चर, कुच्चर. निरुद्योगी, निरुद्योगी. उद्योगी म्हणजे कसलाही उद्योग नसलेला, कसलाही उद्योग नसलेला, निरुद्योगी. उठवळ, उठाळ, उडंगळ, उठवळ, उठवळ, उठाळ, उडंगळ, उडंगळ. उठवळ, उठाळ, उडंगळ. आळसट, आळसट, आळसट. 20वा समानार्थी शब्द आहे अर्थ. अर्थ आहे, अर्थ आहे. तुझ्या जीवनाला काहीतरी अर्थ आहे. अर्थ आहे म्हणजे भावार्थ, मतलब, उद्देश. भावार्थ, मतलब. तुझ्या जीवनाला काहीतरी मतलब आहे, उद्देश आहे, उद्देश. अर्थ, भावार्थ, मतलब, उद्देश. हेतू, भाव, तात्पर्य. हेतू, भाव, तात्पर्य. तात्पर्य, अभिप्राय, अभिप्राय, अभिप्राय म्हणजे अर्थ, अभिप्राय आहे. 21वा समानार्थी शब्द आहे अगत्याने, अगत्याने, अगत्याने म्हणजे स्वागतशील, स्वागतशील. स्वागतशील. दृष्टीने, अगत्याने म्हणजे स्वागतातील दृष्टीने. आस्था म्हणजे आस्था, शून्यापर्यंत. आई म्हणजे जननी, माता, माऊली, मातोश्री, जन्मदात्री, माय. आई म्हणजे अभिनय म्हणजे हावभाव, अंगविक्षेप. आणि अहि म्हणजे सर्प, साप आणि भुजंग. आकांक्षी म्हणजे इच्छा. 22वा समानार्थी शब्द आहे, 22वा समानार्थी शब्द आहे 22वा समानार्थी शब्द आहे आस्था. आस्थाचा समानार्थी शब्द आहे आदर, जिव्हाळा, आपुलकी, अगत्य. आदर, जिव्हाळा, आपुलकी, आपुलकी, अगत्य, अगत्य, अगत्य. आस्था म्हणजे आदर, जिव्हाळा, आपुलकी, अगत्य. अभ्यास म्हणजे व्यासंग, सराव, परिपाठ. अभ्यास म्हणजे
व्यासंग, अभ्यास म्हणजे व्यासंग, सराव, परिपाठ, परिपाठ. 24वा समानार्थी शब्द आहे. 24वा समानार्थी शब्द आहे ईश्वर. ईश्वर, देव, परमेश्वर, प्रभू, परमेश्वर, प्रभू, अलख, परमेश्वर प्रभू अलख, अलक्षण, आनंदघन, अलक्षण, आनंदघन, ईश, ईश म्हणजे ईश्वर. अवहेलना म्हणजे अपमान. अवहेलना माझी त्यांनी अवहेलना केली. कार्यक्रमात माझी त्यांनी अवहेलना केली म्हणजे त्याचा अपमान केला. कार्यक्रमात अवहेलना केली म्हणजे अपमान केला. 26वा समानार्थी शब्द आहे अंगना. अंगना म्हणजे स्त्री. अंगना, अंगना म्हणजे स्त्री. अंगना म्हणजे स्त्री. 27वा समानार्थी शब्द आहे अक्षय. अक्षय म्हणजे न संपणार. अक्षय म्हणजे न संपणार. अक्षय म्हणजे न संपणार. ही गोष्ट न संपणारी आहे. अक्षय म्हणजे न संपणार. अक्षय म्हणजे न संपणार. पुढचा समानार्थी शब्द बघूया आपण. अर्जुन म्हणजे भारत, किरीट, पार्थ, धनंजय, फाल्गुन. आणि आमरण म्हणजे मरेपर्यंत. समानार्थी शब्द आमरण या समानार्थी शब्दाचा अर्थ आहे मरेपर्यंत. आणि या समानार्थी शब्दाचा अर्थ आहे शपथ. अमित या समानार्थी शब्दाचा आहे अगणित, असंख्य, अमर्याद. आळशी, मंद, कामचुकार, एंदी, सुस्त, कुचर, निरुद्योगी, आळसट, अडगळ, उठाळ. अर्थ, अर्थ, भावार्थ, मतलब, उद्देश, हेतू, भाव, तात्पर्य, अभिप्राय. समानार्थी शब्द आहेत. 28वा समानार्थी शब्द आहे 28वा समानार्थी शब्द इंद्र. इंद्र, नागेश, इंद्र, नागेश, शक्र, देवेंद्र. इंद्र, नागेश, शक्र, देवेंद्र, नागेश, शक्र, देवेंद्र, देवेंद्र, शक्र, देवेंद्र, पुरंदर, वासव, वज्रपाणी. पुरंदर, पुरंदर, वासव, वज्रपाणी, सहस्त्राक्ष, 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 त्राक्ष, सहस्त्राक्ष. बघा एका शब्द चळणी करतो तर ह्यातला भरपूर वेळेस वाचावं लागतं. समानार्थी शब्द भरपूर वेळेस वाचावे लागतं, त्यावेळेसच आपल्या लक्षात येतात. 29वा समानार्थी शब्द आहे अस्त. अस्त, अस्त म्हणजे मावळणे.
मावळणी शेवट होणे. शेवट होणे वस्तू म्हणजे मावळणी शेवट होणे. तिसरा समानार्थी शब्द आहे अभियान. अभियान म्हणजे मोहीम. अभियान म्हणजे मोहीम. तर आता आपण पुढचा समानार्थी शब्द बघूया. एक तिसरा समानार्थी शब्द बघूया. आनंद म्हणजे संतोष, हर्ष. संतोष, हर्ष, प्रमोद, तोष, मोद. हे झाले आपले समानार्थी शब्द. 32वा समानार्थी शब्द आहे इंदू. इंदू म्हणजे चंद्र. इंदू म्हणजे चंद्र. 33वा समानार्थी शब्द आहे कपाळ. कपाळ म्हणजे या शब्दाचा अर्थ आहे ललाट. ललाट, कपो, निढळ. निढळ, अलिक, भाग. एका शब्दाचे अनेक समानार्थी शब्द आहेत, तर आपल्याला लक्षात ठेवण्यासाठी त्याचा सराव करण्यासाठी अनेक वेळा वाचावे. इच्छा. इच्छा, आशा, आकांक्षा. इच्छा म्हणजे आशा, आकांक्षा. मनीषा, अपेक्षा, वासना, इच्छा म्हणजे आशा, अपेक्षा, वासना. पुढचा समानार्थी शब्द बघूया. गौरव म्हणजे अभिनंदन, सन्मान. गौरव म्हणजे अभिनंदन, सन्मान. अभिनंदन, सन्मान. गौरव म्हणजे अभिनंदन, सन्मान. पुढचा समानार्थी शब्द बघूया. पुढचा समानार्थी शब्द बघूया. गौरव झाला. उतार म्हणजे प्रवासी, यात्रिक. यात्रेकरू. उतार म्हणजे प्रवासी, यात्रिक, यात्रेकरू.
किरण, कर रश्मी अंशु, कर रश्मी, कर रश्मी अंशु, अंशु मयूख, मयूख, मयूख. 38वा समानार्थी शब्द आहे उदरनिर्वाह, उदरनिर्वाह, उदरनिर्वाह म्हणजे चरितार्थ, उदरनिर्वाह म्हणजे चरितार्थ. 39वा समानार्थी शब्द आहे कावळा, काक, कयास, काकयास, वायस, एकाक्ष, एकाक्ष काऊ, काऊ. पुढचा समानार्थी शब्द आहे उंट म्हणजे उष्टर, उष्ट, उंट म्हणजे उष्टर, उष्ट, उष्ट. उपनयन म्हणजे मुंज, उपनयन म्हणजे मुंज. पुढचा समानार्थी शब्द आहे कृष्ण, कृष्ण, कन्हैया, मुरलीधर, कृष्ण कन्हैया मुरलीधर, कृष्ण कन्हैया मुरलीधर. देवकी पुत्र वासुदेव कान्हा, देवकी पुत्र वासुदेव कान्हा, कान्हा. मुरारी विष्णूचा 8वा अवतार, मुरारी विष्णूचा 8वा अवतार, विष्णूचा 8वा अवतार, विष्णूचा 8वा अवतार. तर कृष्ण या शब्दाचे समानार्थी शब्दाचे अनेक अर्थ आहेत. कन्हैया आहे, मुरलीधर आहे, देवकी पुत्र आहे, वासुदेव आहे, वासुदेव आहे, मुरारी आहे, कान्हा आहे, विष्णूचा 8वा अवतार आहे. उपनयन म्हणजे मुंज, उंट म्हणजे उष्टर, उष्ट, कावळा म्हणजे काक, वायस, एकाक्ष, काऊ. उदरनिर्वाह म्हणजे चरितार्थ. किरण म्हणजे कर, रश्मी, अंशु, मयूख. आणि उतारू म्हणजे प्रवासी, यात्रिक, यात्रेकरू. तर या समानार्थी शब्दाचे एकाच शब्दाचे अनेक अर्थ होतात, त्याला म्हणायचं समानार्थी शब्द. इंद्र म्हणजे नाकेश, इंद्र, देवेंद्र, पुरंदर. तसे वासव, वज्रपाणी, सहस्त्र.
अस्त म्हणजे मावळणे, शेवट होणे. अभियान, अभियान म्हणजे मोहीम. आनंद म्हणजे संतोष, हर्ष, प्रमोद, तोष, मोद. इंद्र म्हणजे इंदू म्हणजे चंद्र. पुढचा समानार्थी शब्द बघूया 43 वा. पुढचा समानार्थी शब्द बघूया 43 वा. पुढचा समानार्थी शब्द बघूया. पुढचा समानार्थी शब्द बघूया. कृष्ण झाला. तर 43 समानार्थी शब्द बघूया. समानार्थी शब्द बघा. ऊन, ऊन म्हणजे लोकर. ऊर्ण, ऊर्ण, ऊन म्हणजे लोकर, ऊर्ण. पुढचा 44 समानार्थी शब्द आहे उत्कर्ष. उत्कर्ष, वाढ, संपन्नता आणि भरभराट. भरभराट. पुढचा समानार्थी शब्द आहे उत्कर्ष झाला. एतोबा, एतोबा, एतोबा. आपलं करिअर करत असताना आपण एतोबा असतात, म्हणजे काम न करणारा, आपल्या आई वडिलांच्या जीवावर जगणारा म्हणजे एतोबा. काम न करणारा. एतोबा म्हणजे काम न करणारा समानार्थी शब्द आहे. क्रीडा म्हणजे क्रीडा म्हणजे खेळ, मनोरंजन, खेळ, मनोरंजन. मौज, क्रीडन, विहार. मौज, क्रीडन, विहार, विहार. विलास. बघा, क्रीडा शब्दाचे किती समानार्थी शब्द आहेत. मौज, विलास, मनोरंजन, क्रीडन, खेळ. पुढचा समानार्थी शब्द आहे अंबर. अंबर, आकाश, अंबर, आकाश, आकाश, आभाळ, आकाश, आभाळ, नभ. अंबर म्हणजे आकाश, आभाळ, नभ. गगन, अवकाश, अंतरिक्ष. गगन, अवकाश, अंतरिक्ष, अंतराळ, अंतराळ, अंतराळ. 48 समानार्थी शब्द आहे किंकर. किंकर म्हणजे दास, सेवक, दास, सेवक. किंकर म्हणजे दास, सेवक. भृत्य, अनुचर, भृत्य.
अनुचर, अनुचर, अनुचर. पुढचा समानार्थी शब्द आहे खून म्हणजे चिन्ह, निशाणी, संकेत. चिन्ह, निशाणी, संकेत. खून म्हणजे चिन्ह, निशाणी, संकेत. कोकिळ, कोयल, कोकिल, कोकिल म्हणजे कोयल. कोकिल, पीक, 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 कोकिल. कोयल, पीक, कोकिल. कोकिल म्हणजे कोयल, पीक, कोकिल, गुळ. ओके, या शब्दाचे एवढे समानार्थी शब्द आहेत. पुढचा समानार्थी शब्द बघूया. पुढचा समानार्थी शब्द एका वर्ण आहे. पुढचा समानार्थी शब्द एका वर्ण समानार्थी शब्द आहे. कोकिळ झालं. खग, खग, पक्षी, द्विज, विहंग, पक्षी, द्विज, विहंग. शकुत, शकुत. तुम्ही म्हणताल परत हा जोड शब्द आहे. शकुत, शकुत. 52 समानार्थी शब्द आहे. खल, खल म्हणजे नीच, दुष्ट, दुर्जन, दुर्जन. पुढचा समानार्थी शब्द आहे काळोख, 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 काळोख. काळोख आहे. अंधार, तिमिर. काळोख म्हणजे अंधार, तिमिर, तम. काळोख म्हणजे अंधार, तिमिर, तम. 54 समानार्थी शब्द खून, खून म्हणजे वध,
वध हत्या. खून म्हणजे वध हत्या. पुढचा समानार्थी शब्द आहे कृपण. कृपण. कृपण म्हणजे कंजूष. कंजूष, हिमटा. कृपण म्हणजे कंजूष, हिमटा. कृपण म्हणजे कंजूष, हिमटा. कोमठा, चिक्कू. कोमठा, चिक्कू. चिक्कू, कोमठा, चिक्कू. खच म्हणजे ढीग, थर, गंज. खच, ढीग, थर, गंज. खच म्हणजे रस. कुरूप. कुरूप म्हणजे आकाररहित. आकाररहित. बेढप. विद्रूप. विद्रूप. पुढचा समानार्थी शब्द बघूया आपण. आपले झाले 57 समानार्थी शब्द. पुढचा समानार्थी शब्द बघूया. कुरूपचारा. गणपती. गणपती.